चला चला नाश्ता करूया, आता सकाळी सकाळी सुरुवात होईल. स्वस्त आणि मस्त मिळाले आहेत. मी पण करायचं काम. लाकडांचं क्रेडिट कुणालला देते मी. आज उशीर झाला मैत्रिणीनं व्हिडिओची सुरुवात करायला. सकाळी सकाळी भरपूर काम होतं. शेरवा असा झोपलाय, आता ऊन आलंय, गाढ झोपलाय, झोपू दे. तर पाणीनं चालू केलेलं आहे. पाणी नव्हतं अजिबात, त्याच्यामुळे पहिला सकाळी उठल्यावरती पाणी चालू केलं. आणि तुम्हाला हे बघा, हे पोतं दाखवते कांद्याचं. हे जरा ना आता एक साईडला करायचं, कारण ऊन आता आलं ना इथे. मागच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं ना, हे जरा खोलून ना कांदे आता व्यवस्थित जरा हवेशीर जागेवर ठेवणार. म्हणजे ओले वगैरे असतील ना तर ते बाजूला करायचेत. टाकी भरायला आल्या, ऐकलं काय? टाकी भरेल आता. कुणालच्या बाबा झाडांना पाणी घालतायत ते बघा. पाणी आहे तर पटापट होऊन जाईल झाडांचं. झालं ना पाणी घालून? काय तर तिकडचा कॉक खोलायला पाहिजे. हा बघा आपला मागचा नूर. आणि कुणाल बघा तिकडे पावसाच्या कामाची तयारी. लाकडं लावायची सुरुवात झाली. ते चिरे होते ना, त्या चिऱ्यावरतीच घेतले रचायला. काल आमचे ते काका आले होते, ते पण म्हणाले की आता काय वेगळं असं काय भरू नको, त्या चिऱ्यावरच तयार कर, इथे छान राहतील. त्याच्यामुळे मग असंच घेतलं करायला. हे असे आता रचून इथे भिजणार नाही, काय नाही. काय कुणालने मगाशी सुरुवात केली. झाडांना पाणी घातलं आणि त्यांनी ते करायला घेतलं. मग ह्याच्यावरती कसं प्लास्टिक टाकून देणार मस्त पूर्ण झाल्यावरती. आता थोडा वेळ करूया आणि नंतर अर्ध संध्याकाळी. ही पण उचलायची लाकडं ही उचलायची नाही. पण आपल्याकडे इथे राहिले असते तर चाललं असं, पण ताडपत्री नाही ना आपल्याकडे. उगा ताडपत्र्या, हां उगा डबल खर्च नको ताडपत्रीचा. ते खाली बांबू कसले आहेत? ते ह्याचे आहेत, ते बांबू टाकलेत ते मोठे सागाचे टाकलेत. हां चला तू तिकडचा कॉक खोल दे ना मग मागच्या टाकीचा. मी हा बंद करते. चला पाणी पण आता होत आलंय. आता आतली फक्त टाकी बाकी भरायची. तू जा ना आंघोळीला, तो करतो तर करू दे. आंघोळ्या बाकी आहेत सगळ्यांच्या अजून. आणि हे काम हां केला बंद. चला शेरू गेला वाटतं आतमध्ये. केला बंद. शेरू काय झालं बेटा? हां मस्ती करून करून मग असे दम दिलाय चांगला दोघांना. कामाच्या टायमाला त्यांची इतकी मस्ती असते ना. त्याला घरात झोपायला इथे का आता बाहेर झोपलेला? बांधलं नाही तुला मी. त्याला घरात ये. आणि वाघ्या झोपलाय घरामध्ये कपाटाच्या खाली. तो बघा, तो दिसणार नाही. तो बघा दिसला लोलतोय. एवढीशी जागा त्याला कशी पुरते काय माहिती. वाघ्या शेरू जागे होते की नाही? कुणाल उठला तेव्हा तर मी गेलो. त्यानंतर वाघ्या शेरू जागे होते की नाही 4:30च्या नंतर? मग झोपलेलं नाही ते, मला पण झोपून नाही दिला नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. बसलो निवांत, अजून नाश्ता बनवायचा बाकी आहे. हे बघा कोणाच्या
सकाळी 4:30 वाजता उठून 4:30 वाजले का 4 वाजलेले? 4 वाजता उठलो 4:30ला गेलो. हां म्हणजे 4 वाजता उठून 4:30ला गेले CNG भरायला पेट्रोल पंपमध्ये. त्यांना कॉल आला होता, नशीब कोणतरी फोन करून सांगितलं वाटतं ना. ते काय केलं. आता इथे CNGचा जरा प्रॉब्लेम होत चाललाय. म्हणजे मिळतो CNG पण आता सुट्टीचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे जरा मिळत नाही. लाईन वगैरे भरपूर लावावी लागते. मुंबईकर वगैरे आलेत ना बहुतेक गाड्या आलेत ना. बरं झालं गेले ते. त्याच्यामुळे आज आमची सकाळ की नाही लवकर झाली होती. आणि भाग्या आणि शेरू दोघंजणं एकदा सकाळ झाली का नंतर मग ते झोपून देत नाही. आत्ता झोपलेत दोघंजणं. ते डोळे बघा माझे सुजल्यासारखे दिसतात. आणि केसांना जरा तेल वगैरे भरपूर असं लावलं, केस धुवायचे म्हणून जरा आज माझं सावकाश करणार आहे मी. आता नाश्ता बनवून घेते. आज वार आहे बुधवार. तर ब्रेड आहे ना आणलेला आहे बाजारातून काल. आज ब्रेड आणि ऑमलेट. किती भरपूर दिवसानंतर ना. कोण बनवणार आहे? मी का? तू बनवणार, मी नाही बनवणार. हां चालेल, मी बनवते ना. कंटाळा. चला नाश्ता बनवूया. अजून आपलं लाकडं लावायचं काम अर्धं राहिलं आहे. आता जरा ऊन आलं आहे, हे बघा कसं ऊन. त्याच्यामुळे ठेवून दिलं. आता संध्याकाळी करूया म्हणजे होऊन जाईल 1-2 दिवसामध्ये ते पण होऊन जाईल. आणि आता बाकीची कामं ती पण आता सुरुवात केलेली आहे. म्हणजे झाले सुरुवात, 1-2 दिवस झाले सुरुवात केलेली आहे. खड्डे पण मारायला पाहिजे झाडांसाठी ना. ते कधी करायचं? ते पाऊस एखादा पडला की नरम पडली जमीन. हां जमीन नरम पडल्याशिवाय नको. चांगला खड्डा वाट उगाच मग त्रास होतो माहिती एवढा. तीनच खड्डे मारायचे ना आंब्यांसाठी. 3 आंब्यांना खड्डे मारायचे. ते ह्या आंब्यांना हे करायला लागेल ना. मग कुठल्या आंब्यांना खत पाणी करायला लागेल? हे जुने आंबे आहेत ना, हां त्यांना साईडने हे करायला लागेल. आळं म्हणजे आता आळं करायची काही गरज नाही. आता काय गरज नाही, ते उन्हाळ्यामध्ये. पण ते खड्डा करून ठेवलेला व्यवस्थित बरा आहे ना. त्यामुळे थोडंसं खत बीत घालूया ना आपण पावसाच्या आधी. परत हाणायलाच पाहिजे बरं. मध्येच खत पाणी वगैरे पण आता हळूहळू चालू करणार. पण एक पावसाचे सर येऊन जाऊ दे. जमीन ना खूप अशी कडक असली ना, खूप त्रास होतो खणायला वगैरे. पाऊस जर जोरात नाही पडून जातो तर काय नाही. एक सर आले का काय, मग बाकी तयारी आपण करायला घेऊया ना. काय बाकीचं करूनच घ्यायचं, थोडं ठेवायचं. आमच्याकडे असा आवाज आहे ना, ऑफ कॅमेरा असला की आवाज लय मोठा मोठा नसतो. मोठा म्हणजे किती मोठा पाहिजे? पण कॅमेरा चालू केला ना की आवाज आमच्याकडे कमी होऊन जातो. ओरडायला पाहिजे काय? ओरडायला कशाला पाहिजे? जो नॉर्मल आवाज आहे तसं बोलायचं. नॉर्मल आवाज माझा का मोठा काय? थोडा मोठा स्पीकर आहे का? चला चला नाश्ता बनवूया. आता सकाळी सकाळी सुरुवात होईल. स्पीकर असला की बोलते काय? दोघं झोपले वाघ्या शेरू नाही होते जागा. आता एक बघून गेला काय चालू आहे त्यांना. बघा चहा ठेवलाय गरम करत कुणालच्या बाबांना. हा सकाळपासून 3रा चहा. खूप चहा पितात. ब्रेड आमलेट बनवायचं ना. बघा आमलेट करायला ठेवलंय. हा ब्रेड. आणि तुम्हाला गंमत दाखवते. हे बघा जशी मी किचनमध्ये आली, नाश्ता बनवायला सुरुवात केली आणि येऊन बसलेले आहेत. आता त्यांना नाकात वास पण गेलाय ऑमलेटचा. काय तो काय बोलतो? बाबा बोलवतो बघ. दा कुणाला जेव्हा म्हणतात त्यांच्यासाठी पण एक आमलेट बनवू. सगळं खातात. अगदी भाजी वगैरे दिली ना आपण ते पण खातात आवडीने. म्हणजे आपल्या ताटात जे काय असेल ना ते एक घास तरी खाणार, पण खाणार. चला आता जरा हा नाश्ता ना बनवून घेते. वाघ्या शेरू नाश्ता करतायत. कुणाल तुला उसळ हवी? ही बघा ही रात्री आहे ना मटकीची उसळ गेली होती. तर म्हटलं ब्रेड आहे ना, तर म्हटलं हे पण आता खायला घेतली. मग शेंगा वगैरे टाकला होता. छान झाली ना मटकीची उसळ रात्रीची आपली. कांदा आणि हे बघा हे आपलं ब्रेड आमलेट. आणि आपली केळी घरची आता हळूहळू तयार होत चाललेत, ती पण घेतलेत. भाग्या भाग्या आमचा शांत आहे एकदम. जास्त आहे काय? 50 किलोपेक्षा जास्त आहे. इथे ह्या जाऊ तर बाजूला ते घेते मी. एक एक काळे हे बघा चांगले वाटत ना कांदे. काय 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 खराब आहे काय? ओले आहेत कांदे बघा. ओले असतातच कांदे. पण चांगले दिसतात. पण कांदे आहेत चांगले दिसतात. ओले. चला आता हे जरा करून घेतो फटाफट. खराब कांदे सुके कांदे काय मस्त ना घ्यायचं. हे जरा वाऱ्यावर ठेवले ना मग चांगले येतात ना, मग खराब होत नाही. मागच्या टायमाला आणलेली माहिती ना, ऊन लागून लागून कशी खराब झाली. ते आपली पडवी तेव्हा उघडी होती. गाडीमध्ये ऊन लागतो ना. हा आता इथे त्याची टेम्पोला आलेला माहिती आपल्या वाडीमध्ये 800 रुपये
किती 800 रुपये 50 किलोची ना मग आणि त्यात पण किती 50 किलो नोट नेट असतील हे बघू हे नाही पण खराब पण निघाले ना नुसतं सगळ्यांमध्येच निघाला खराब तुला चांगलं कोणाच हे आता कसं अजून मला वाटतं थोड्या दिवसांनी कमी होईल भाव नाही नाही आता एक पाऊस पडला की झाला भाग मग कांदा चला साफ करूया तुम्हाला नंतर मी दाखवते हा, खराब किती निघाले आणि चांगले किती ते आता करून घेते हे बघा कांदे ना असे पसरवून ठेवले सगळीकडे आता ते साली आहेत ना ते कुणालच्या बाबा जमा करून ठेवतात झाडांना खत म्हणून वापरता येईल हे इतके कांदे ना खराब निघाले ते गोणी आहे ना चुकलेले केलेल्या साडी पण ह्याच्यात टाकू हां म्हणजे जवळजवळ अर्धा किलो असेल जे खराब आहेत ते फेकून द्यायचे आणि जरा हे ना थोडेसे असे ओलसरसारखे असतात ना हे बघा असे हे आता घरी आता वापरायला होतील आणि साईडला केलेत चांगले भेटले ना कांदे पण आपल्याला छान चांगले आहेत स्वस्त आणि मस्त मिळाले आहेत चला 50 किलो ना 54 किलो असतात लक्षात ठेव किती 52-54 किलो असतात 200 किलो वरती एक्स्ट्राच असतात 50 किलो याच्यामध्ये म्हणून ते 50 किलोला नेटवाले असतात नेट आहेत नेट हे लोक इथे हे लोक देतात नाही का ना बाजारवाले हां कट करून देतात ते त्यांच्याकडनं नाही घ्यायचे म्हणजे वजन करून ते लोक काढतात दुकानामध्ये 50 किलो देतात त्यांच्याकडनं नाही घ्यायचं आणि हे डायरेक्ट टॅम्पोमध्ये आपल्याला जास्त थोडं जास्त 53 मिळतात किलो असतात ते खराब बिराब निघतात ना हां 2-3 किलो जास्त टाकायचं चला कांद्याचं काम झालंय ओय चंकू मंगू दोघं पण झोपलेत तर सकाळी 9:30 वाजता आम्ही घरात शिरलेलो त्या आत्ता 5:45 वाजलेत संध्याकाळचे आत्ता घराबाहेर पडतोय खूप गरमी होते आणि परत काम बघा चालू झाले दिसत आहेत काय ते बघा कुणालचे बाबा आणि कुणाल त्यांनी करायला घेतले लाकडांचं काम नाही वाटत दिसत नाही दिसत तुम्हाला मी दाखवते त्याला जवळजवळ मगापासून म्हणजे चालू आहे 5:30 वाजल्यापासून थोडंसं रान पण काढलं केळीच्या इकडचं कुणालच्या बाबांनी टॅमॅटो लावलेले आहेत ना तिथे भरपूर रान वाढलं होतं कुठे थप्पी लावू लाकडं लावू कुठे वरती मी पण करायचं काम करते चला म्हणजे एक साईडला लावायचं का सगळीकडे पसरायचं लाईनीमध्ये चालेल करते चला हा कॅमेरा जरा कुठेतरी सेट करते आणि थोडीशी ह्यांना मदत करते थोडीशीच करणार पण मी आत्ताशी फ्री झाले माझे काम करून कोण आले शेट आले शेट मग त्याची आईच नाही तर तो कसा राहील बारकी होती का मोठी मोठी आधी सगळी लहान मोठी हे लागलेलं आहे हे साईडला करू का ते काढ सुकायला ह्याला घाल ते जाळं ठेव अशी लागलेली आहे ना हेच करूया आपण हे घेऊ ना हा ती टाकत जाशील लावत जायची भाग्या नाही आला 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 भाग्या पण आला झाली तुमची झोप झाली आई बाहेर आली का लगेच तिच्या मागं मागं याय शेरू बाजू बाजूला लागेल लाकडं चल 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 भू हे बाबा ही अशी साईडला घेऊ काय बघ जरा हे वाटतात ते नको काढू हे आपल्याला तिकडे होईल ना नंतर लावायची एक साईडला करते आतमध्ये घेऊन जाय ना ती दुसरी लाकडं खराब नको व्हायला दुसरं काही नाही वरती बघितली लाकडं वारा चांगला लागतोय पण चले शिरो चल शेरू चल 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 जा खेळ जा जा काकू बरोबर खेळ जा बेटा जा हा किती बरं वाटतं इथे बा काय मस्त वारा सुटलाय बघ घरामध्ये तर गरमीमध्ये उकडतोय आपण सकाळपासून काय सकाळपासून वार आहे तुझं मत आहे नाही बा आता किती बरं वाटतं इथे ते बोलते मी ती हवा आत्ता आली आहे संध्याकाळ झाली
हे बघा आपलं लाकडांचं काम फत्ते झालं आहे. कोणी केलं? कोणी केलं? मी? नाही, लाकडांचं क्रेडिट कुणालला देते मी. कुणालने केलं आहे सकाळपासून भरपूर. आणि हातामध्ये बघा ग्लोव्ज वगैरे घालू ना. कुणाला दाखव ग्लोव्ज तुझे. आधुनिक आहे, आधुनिक शेतकरी आहे तो. आता ही जी आहेत ना ती सर्व म्हणजे काय काय बघा ते हे झाले असतं. काय लागलं त्याला, काय म्हणतात, हां वाळवीसारखी असं ना, ती लाकडं वेगळी केली. कारण ही ना गेल्या वर्षीची लाकडं आहेत आपली. आता ही आपल्याला वापरायला होतील, त्याच्यामुळे ही इथे टाकले. आता मला ना भूक लागली काम करून. आम्ही काम केलं तुला भूक लागली. तुम्हाला पण देते खायला काहीतरी. काय खायचं सध्या? काय नको मला, हवे काहीतरी. हे दोघं जण कुठं गेले? मला असं वाटलेलं की अजून जातील 1-2 दिवस, पण झालं ना 1-2 दिवस. हां. आता वरती प्लास्टिक टाकलं की झालं. प्लास्टिक आता एवढ्यात नाही टाकायचं, जरा ऊन बिन लागवते त्या लाकडांना. कारण अजून ऊन कडाक्याचं आहे. परत ते टाकलं प्लास्टिक तर परत हे होऊन जाईल, फाटून जायचं. हे बघ ढगांचा आवाज. म्हणजे आम्ही बघा कामामध्ये होतो ना, दोघं जण आड्याच्या बाहेर गेलेले. अडकलाय आणि अडकला कोण मग? अडकला कोण मग? बारका अडकलेला तो काय घरातच गेला, शिरा कोपऱ्यात जाऊन बसला. त्याला म्हणलं, पकड पकड मागे. कोण? वाग्या? त्याला वाटलं कोणतं पकड. हा बघा शेरू ये. किती करवंदे आणली? पुरं झाड खाली केलं बाय. काय पप्पानी तू जाऊन एवढीशी आणली, काय उपयोगाची. आणि आता रात्रीचे 11:15 वाजले. सगळं काम माझं आवरून झालं आहे. हे बघा किचनमध्ये खूप उशीर झाला आज. चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. बाय बाय सर्वांना.